नमस्कार मित्रांनो, ओशनिक इकॉनॉमिक्समध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची यशोगाथा या एका नवीन भागामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रसिद्ध लोककवी, लेखक, समाजसुधारक, मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी विचारांचे प्रणेते, दलित साहित्याचे संस्थापक आणि मराठी साहित्यातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते म्हणजे लोकशाहीर आणि ज्यांना साहित्य सम्राटसुद्धा म्हटलं जातं. आपण बोलत आहोत अण्णाभाऊ साठे यांच्याबाबत. कल्पनेचे मोठमोठे भराऱ्या मला मारता येत नाहीत, त्याबाबतीत मी एक तळातला छोटासा बेडूकच आहे. मी जे जगलो, जे अनुभवलं तेच मी लिहित असतो, अण्णाभाऊ साठे स्वतःची ओळख करून देताना असंच सांगत असतात. अण्णाभाऊ हे एक प्रतिभावान व्यक्तिमत्व होतं, म्हणून अण्णाभाऊंची ओळख करून देताना त्यांना एकाच पैलूनं पाहणं हे खूप अवघड आहे. एखाद्या हिऱ्याला ज्याप्रकारे अनेक पैलू असतात, त्याचप्रकारे अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व कशाप्रकारे घडलेले आहेत हेच आजच्या या भागातून आज आपण उघड करणार आहोत. अतिशय खडतर आयुष्य, कमालीचं दारिद्र्य या संघर्षाच्या भट्टीमध्ये स्वतःला ताऊन सुलाखून काढणारे अण्णाभाऊ साठे स्वतःची ओळख करून देताना म्हणतात की मी असा तसा कलावंत नाही, मी फकीराच्या लुटीच्या पैशातून घुटी पियालेला कलावंत आहे. स्वतःला फकीराच्या स्वातंत्र्य लढाईशी जोडून घेणाऱ्या अण्णाभाऊ ओघाने स्वातंत्र्यानंतर चाललेल्या खऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईत स्वतःला झोकून देतात. खरं तर अण्णाभाऊ ज्या मातीत वाढले ती माती म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या वळणाची क्रांतिकारी माती. प्रतिसरकारची चळवळ त्यावेळेला शिगेला पोचली होती. जरी अण्णाभाऊ जास्त काल वाटेगावला राहिले नसले तरी फकीराच्या बंडांचा आणि नाना पाटलांच्या प्रतिसरकारचा त्यांच्यावर प्रभाव हा मोठा दिसून येतो. अण्णाभाऊंनी एकंदरीत आपल्या आयुष्यामध्ये 30 कादंबऱ्या, 22 कथा, एक प्रवास वर्णन, एक नाटक, 10 शाहिरी गीते, 15 वगनाट्य, तमाशे आणि एक छकड आणि 100 अधिक गीते एवढं विपुल लेखन अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केलेले दिसून येते. परंतु ब्राह्मणी साहित्य विश्वाने मुख्य प्रवाहाच्या डोंगरा पिटत असताना भाऊंना नेहमीच परिघाबाहेर ठेवलेलं दिसून येतं. हाच्या कांकणाला आरसा कशाला या युक्तीप्रमाणे अण्णाभाऊ मनात दरवळत राहिलेले होते. त्यांच्या साहित्य पुष्पाचा सुगंध जात पात धर्म देश ओलांडून सात समुद्रा पल्ल्याड गेलेला दिसून येतो. ब्राह्मणी छावणीने अनुलेखन केलेल्या शाहीर जगातील 27 भाषांमध्ये भाषांतरित झालेला दिसून येतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे प्रतिभावंत लेखक मानले जातात. वंचितांच्या हक्कासाठी लढणारे लोकनायक आणि क्रांतिकारी वादळ अशी त्यांची ख्याती होती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म मातंग समाजामध्ये 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगलीतील वालवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव सिद्धोची साठे तर आईचे नाव वालूबाई साठे होते. अगदी 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे मराठी साहित्याला क्रांतीचा ऊर्जास्रोत देणारे लोकशाहीर म्हणून प्रसिद्ध झाले. माणूस हा त्यांच्या साहित्याचा केंद्रबिंदू होता. साहित्य हे तत्कालीन काळातील वास्तव जीवनाचे अपत्य त्यांनी मानले होते. त्यांच्या साहित्यातून त्यांनी वंचित आणि उपेक्षित समाजाच्या तळागाळातील जाती जमाती, सवर्ण, दलित माणसांचे जीवन प्रखरतेने मांडले. त्यांच्या वास्तव्याची त्यांना धार दिली. त्यांचे साहित्य नेहमी हे असं सांगते की बंड, क्रांती, विद्रोहाची विचारधारेला पकडूनच आहे असं दर्शवत असतात. त्यांच्या साहित्यातील स्वातंत्र्याचे पंख लावून भरारी मारावयाच्या जगण्याचे तत्वज्ञान नेहमी सांगत असते. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे असे ते विज्ञानवादी भूमिका नेहमी मांडत असतात. मात्र तरीही या साहित्याची नेहमीच उपेक्षा झालेली दिसून येते. भांडवलशाही, मुंबईतील विषमता या विरोधात त्यांनी रंगशिंगीरच फुंकले होते. अण्णाभाऊ साठे यांच्या पोटाची खळगे भरण्याचा वाटेगाव ते मुंबई हा प्रवास अतिशय वेदनादायी होता. साम्यवादी विचाराने अण्णाभाऊ भारावलेच होते. मुंबईतील लाल बावटा कला पथकाच्या माध्यमातून त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार केला. शाहीर अमर शेख, दनाव गव्हाणकर, काँग्रेस डांगे यांच्याप्रमाणे मार्क्सवादी चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी माणसे त्यांनी जोडली. पुरोगामी विचाराचा अखंड महाराष्ट्र घडून जगात महाराष्ट्राचे नाव कोरले असावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांची अपेक्षा त्यांनी व्यक्तही केली. दलितांच्या गुलामगिरीच्या विरोधात त्यांनी नेहमीच आवाज उठविला. नारायण सुर्वे यांनी म्हटल्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांनी यांच्यामुळेच तमाशाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला दिसून येतो. तमाशाचा ढाचाही बदलला. पूर्वीचे पारंपरिक आध्यात्मक पौराणिकता आख्यानवजा स्वरूप ही बदलले. माणसाचा माणूस पण जपणारा साहित्यिक सतत चळवळीमध्ये असणारा असा चळवळ करणारा शाहीर म्हणून त्यांचं नाव लौकिक झालं. त्यांच्या साहित्यामध्ये विद्रोहाची आग धगधगत होती. जनतेची कदर करणारा कलावंत, त्यांचे साहित्य वैचारिक असून त्याला परंपरेच्या विरोधामध्ये परिवर्तनाची आणि सत्यशोधकी विचाराची धार त्यांनी दिली. बहुजन चळवळीचे नायक ते बनले. अण्णा हे भाऊ असे म्हणून संबोधले जात असले तरी दलित कथेचे शिल्पकार आणि जय भीम, लाल सलाम,
संकल्पनेचे पुरस्कर्ते मानले गेले. माझा रशियाचा प्रवास म्हणून त्यांनी समाजवादाची भूमिकाही प्रखरतेने मांडली. आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईचे मोरबाग गिरणीमध्ये झाडूवाला म्हणून नोकरी स्वीकारणे, अशी मिळतील ती कामे त्यांनी त्या काळी केली होती. मुंबईत कामगारांचे कष्टमय दुःखाचे जीवन त्यांनी जवळून अनुभवले होते. कामगारांचे संप मोर्चे पाहून त्यांना लढाऊपणाही त्यांना अनुभव घेता आला. 1936 भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते काँग्रेट श्रीपाद डांगे यांच्या प्रभावाखाली आल्यानंतर त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते ते बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ते स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत अनेक नेत्यांची भाषणे त्यावेळी त्यांनी ऐकली होती. पक्षाचे कामही ते करीत होते. तथापि त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी ही त्यांच्यावर आली. पुन्हा एकदा ते आपल्या गावी परतले. तेथे बापू साठे हे त्यांच्या चुलत भावांच्या तमाशाच्या फडामध्ये ते काम करू लागले होते. तमाशातून जुन्या चालीची सुरुवातीला साठा हे अण्णाभाऊंनी आत्मसात केला होता. मुंबईत परतताच त्यांनी मॅक्झिम गॉर्कीची साहित्य वाचायला त्यांना मिळाली आणि या लिखाणाची उर्मी त्यांना याच साहित्यानेच दिली होती. 1942 चळवळीचा स्वातंत्र्य समर अंगणात ते सहभागी झाल्यामुळे इंग्रज सरकारने त्यांच्यावर पकड वॉरंट काढले होते. पोलिसांना चुकीत ते मुंबईला आले. त्याच काळामध्ये त्यांची भेट ही शाहीर अमर शेख आणि दना गवणकरांशी झाली होती. आपापसातले हेवेदावे गरीब जनतेला, शेतकऱ्यांना, त्यांना मिळणारा, त्यांना छळणारा दारिद्र्याचा झगडा त्यांनी अगदी जवळून पाहिला होता. त्यातच मॅक्झिम गोर्कीच्या साहित्यानं ते प्रभावित झाले होतेच. त्याचमुळे आणि त्यांच्या अंतरीच्या उर्मी ही प्रतिभेला बहार आली होती. त्याचवेळी अमर शेख या ख्यातनाम मराठी लोकशाहिराबरोबरच अण्णाभाऊंचेही नाव लोकशाहीर म्हणून गाजू लागले होते. त्यांनी लिहिलेल्या स्थानिक ग्रँडचा पवाडा 1943 पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला होता. त्यांनी 1944 शाहीर अमर शेख आणि गवाणकर यांच्या मदतीने लालबावटा कलापथक हे स्थापन केले होते. या कलापथकावर सरकारने बंदी सुद्धा घातली होती. अण्णाभाऊ साठे हे देशातील उपेक्षित लोकजीवनाच्या अनुभवाचे साठे ठरले होते. गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, दलित, पददलितांच्या व्यथा वेदना या कथा कादंबऱ्यातून त्यांनी प्रकर्षाने प्रदर्शित केले होते. अशी धारणा होते की अण्णाभाऊंचं साहित्य हे देशाबाहेर अगदी पोलंड, रशियातही लोकप्रिय झालं होतं, जनमानसामध्ये प्रसिद्ध पावलंही होतं. अण्णाभाऊंच्या मते ग्रामीण जीवन हे टिकाऊ काय आहे, तो शहरी जीवन हे दिलखुलास आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, आगरकर, लोकहितवादी महर्षी शिंदे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजक्रांतीचे ग्रामीण दलित जीवनाचा पाया रचला गेलेला आहे. त्याच पायावर लिहिलेल्या अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या या साहित्य क्षेत्रामध्ये समाज संक्रमणाची पहिली किमया मानली जाते. अत्यंत अल्पशिक्षित असले तरी उपजत शाहिराला चिंतनाची जोड आणि वैश्विक कार्याची जोड असेल तर ती अजोड साहित्याची होऊ शकते हे अण्णाभाऊ साठे यांनी पूर्ण जगाला दाखवून दिलेले आहे. प्रतिकाराचे दुसरे नाव हे संघर्ष मानले जाते. अण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण आयुष्य हे संघर्षात गेले आहे. वाटेगाव ते मॉस्कोपर्यंतचा प्रवास हा त्यांच्या संघर्षाचा पुरावा जिवंत उदाहरण सांगतो. एखाद्या विचार प्रणालीचा स्वीकार हा बहुधा त्या व्यक्तीच्या पार्श्वभूमीवर अवलंबून असतो. अण्णाभाऊंना भाकरीचा प्रश्न हा महत्त्वाचा वाटला. त्या प्रश्नांच्या अनुषंगाने येणाऱ्या कामाचे महत्त्व सांगणाऱ्या मार्क्सवादी तत्वज्ञानाचा परिचय त्यांना झालाही आणि त्यातून ते मार्क्सवादाकडे वळाले. त्यामुळे त्यांना जात जाणीवतेबरोबरच वर्ग जाणीव ही होऊ लागली होती. जात आणि वर्ग ही जाणीव हेच अण्णाभाऊंच्या साहित्याचे प्रयोजन झालेले दिसून येते. शेवटी या दोन्ही जाणीवा मानवी प्रतिष्ठा त्याचबरोबर मानव मुक्तीचा संदेशही देतात. मार्क्सवादाची ओळख अण्णाभाऊंना सर्वप्रथम रेट्रे यात्रेत क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या भाषणामुळे झाली. जन्मापासून जातीयकडे चटके त्यांनी सोसलेले होतेच. कामगार हा एक केवळ वर्ग नसून कामगारांचा एक जातही असते. याचा अनुभव त्यांना मोरबागच्या गिरणीमध्ये काम करताना आला होता. त्यांची नेमणूक त्रासन खात्यामध्ये झाली होती. त्यांना तुटलेले धागे पुन्हा जोडावे लागत व धागे तोंडातली थुकी लावून जोडावे लागत असे. तेथील कामगारांचा अण्णाभाऊंची जात माहीत झाली होती आणि याचमुळे त्यांच्या थुकीने बाटलेल्या धाग्याला आम्ही हात लावणार नाही अशी काहींनी भूमिकाही घेतली. अण्णाभाऊंनी तेथील कामही सोडले. हीच जातीयची जाणीव त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून मांडून सामाजिक आंदोलनाची रूपरेषा निर्माण केलेली दिसून येते. समाज परिवर्तनासाठी त्यांनी साहित्य हे माध्यम निवडले होते. अण्णाभाऊंच्या साहित्याचे सार प्रल्हाद केशव अत्रे यांनी मार्मिक शब्दामध्ये सांगितले आहे. अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे जगण्यासाठी लढणाऱ्या माणसाचे साहित्य मानले जाते असं सार्थ वर्णन त्यांनी केलं. मात्र तत्कालीन साहित्य निष्कानुसार अण्णाभाऊंचे साहित्य हे साहित्य मानले जात नव्हते. अण्णाभाऊ हे रशियन साहित्यिक मॅक्झिम गॉर्की यांचे वाक्य हे अधोरेखित करतात. जे साहित्यिक जनतेची कदर करत नाही त्या साहित्यिकांची कदर जनताही करत नाही.
अण्णाभाऊंनी विविध प्रकारचे साहित्य प्रकारही हाताळले होते. त्या काळचा प्रसिद्ध वाद हा होता की कलेसाठी कला की जीवनासाठी कला. अण्णाभाऊंनी जीवनासाठी कला या अनुषंगाने आपली साहित्य संपदा निर्माण केली होती. तसे समाजातील वंचित, दीन, दलित, कष्टकरी, स्त्रिया, भटके यांच्या व्यथा वेदना या साहित्यातून त्यांनी मांडलेले दिसून येतात. त्यांच्या प्रत्येक कादंबरीचा, कथेचा, नाटकाचा, लोकनाट्याचा विषय हा समाजातील तळाशी बंडखोर व्यक्ती होता. लोकनाट्याद्वारे त्यांनी कामगारांच्या श्रमांचा पुरस्कार करणारे आणि जमीनदारांच्या शोषणाचा धिक्कार करणारे तत्वज्ञान हे नव्याने मांडले. अण्णांनी लालबावटा कलापथक 1942 आणि इप्टा या माध्यमातून वर्ग शोषण म्हणजे जमीनदार, सावकार यांच्या शोषणाचे जाहीर प्रकटन केले होते. अण्णांच्या साहित्यातील सर्व व्यक्तिरेखा या अन्यायाविरुद्ध लढतात. त्यांच्या कथात दलितेवर व्यक्तीसुद्धा सामाजिक न्यायाच्या भूमिका घेताना दिसतात. फुले, शाहू, आंबेडकरांचा वारसा घेऊन प्रस्थापित मराठी साहित्य संस्कृतीचा पुरस्कार नाकारणारे अण्णाभाऊ साठे हे पहिले दलित बंडखोर लेखक म्हणून विचार विनिमय आणि त्यांच्या साहित्यातून दिसून येणारे थोर लेखक म्हणून उदयास येतात. कोणत्याही कलावंताच्या कलेशी समीक्षा करत असताना आपण त्यांचे सामाजिक संदर्भ टाळू शकत नाही व टाळायचेही नसतात. अण्णाभाऊंची जात वर्गीय हितसंबंधाचा पूर्ण विरोधी आहेत. प्रखर बुद्धिवाद, समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व, समाजवादी विचार या वैचारिक साधनेवर अण्णाभाऊंचा वाङ्मयीन दृष्टिकोन असलेला दिसून येतो. लोकशाहीर म्हणून त्यांना लालबावटा कलापथकासह संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला होता. या कलापथकासाठी त्यांनी लोकनाट्य, लावण्या, पोवाडे असे वाङ्मयीन प्रकार त्यांनी हाताळले होते. अकलेची गोष्ट, शेटजींचे इलेक्शन इत्यादी लोकनाट्याद्वारे त्यांनी लोकांपर्यंत पोहोचले होते. कालमार्क्सच्या इतिहासाच्या उत्क्रांतीची संकल्पना समजावून सांगणे आणि सामाजिक बदलाच्या प्रक्रियेमधील कामगारांचे स्थान त्यांच्या मनावर ठसवणे हे लोकनाट्याचा मुख्य उद्देश होता. कलापथकाच्या माध्यमातून त्यांनी विदर्भ, खानदेश हे कम्युनिस्ट पक्षाचा प्रसार आणि प्रसारही त्यांनी केलेला दिसून येतो. 15 ऑगस्ट 1947 देशाला स्वातंत्र्य मिळाले. काँग्रेस पक्षाने देशभर उत्सव साजरा केला, परंतु अण्णा मात्र उदास होते. ते विचार करू लागले होते की स्वातंत्र्य झाला म्हणजे काय झाले. स्वातंत्र्य कोणाला मिळाले, शेटजींना, भटजींना की भांडवलदारांना की कारखानदारांना, अधिकाऱ्यांना की गरीब जनतेला. जे स्वातंत्र्य भुके कंगाल जनतेला विचार करत नसेल ते काय कामाचे. 16 ऑगस्टला चिराग नगरमधील कामगारांना एकत्र करून मुंबईच्या कचेरीवर मोर्चा काढण्यात आला होता. तेव्हा उपस्थित जनतेकडून आवाज आला, इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम जिंदाबाद, जनता अमर रहे, गरीबों का राज आना चाहिए, इस देश की जनता भूखी है, ये आज़ादी झूठी है. मोरारजी देसाई यांनी लोकमंत्री या लोकनाट्याच्या प्रयोगावर बंदी घातली. तेव्हापासून अण्णाभाऊ भूमिगत होऊन कार्यक्रम सादर करत राहिले. अतिशय जिद्दीने अण्णांना प्रबोधनाची परंपरा त्यांनी पुढेही चालू ठेवली होती. 1956 महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली होती. कम्युनिस्ट पार्टी या लढ्यामध्ये संपूर्ण ताकदीनिशी उतरली होती. लाल बावट्याचे पुन्हा पुनरुज्जीवन करण्याचे पार्टीने ठरवले होते. दत्ता गवणकर आणि अण्णाभाऊ साठेने पुन्हा कलापथकाची बांधणी सुरू केली होती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये कलापथकाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. अण्णाभाऊंच्या कलापथकाने माझी मुंबई हे लोकनाट्य तयार केले होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महाराष्ट्र उभी करण्याची अण्णाभाऊ साठे आणि त्यांच्या कलापथकाचा सिंहाचा वाटा मानला जातो. अण्णाभाऊंच्या कलापथकाची बंदी त्यांच्यावर घालण्यात आली असली तरी अण्णांना अमरावतीच्या तुरुंगामध्ये ठेवण्यात आले होते आणि तेथे जन्म झाला. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली हे प्रसिद्ध लावणी तयार करण्यात आले होते. 1958 निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा प्रचाराचे कार्य सुरू केले आणि संयुक्त महाराष्ट्राच्या समितीला मोठ्या प्रमाणात यश आलेले दिसून येते. अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक कादंबऱ्यावर चित्रपट निर्माण झालेले आहेत. शिकलेल्या माणसांना सुद्धा जितकं साहित्य प्रकार माहीत नसतील तितक्या साहित्य प्रकारावर अण्णांनी मोहर आपली छापलेली आहे. त्यांची लेखणी वंचित आणि शोषितांच्या प्रश्नावर विशेषतः तळपळली आहे. जो कोणी अण्णांचे साहित्य वाचतो त्यांचे शब्द आपसून सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी तळपळत असतो. डोळ्याच्या दिसणाऱ्या गोष्टीपेक्षा जे लेखक भोगलेल्या गोष्टी लिहितो ते साहित्य जास्त जिवंत वाटतं. म्हणूनच अण्णांचं लिखाण हे अजरामर झालेले दिसून येतात. साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्या ग्रंथसंपदेसमोर नतमस्तक होताना दिसतात. इतक्या उंचीचं लिखाण अण्णाभाऊ साठेने करून गेलेले आहेत, पण आजही त्यांचे लिखाण वाचनालयातील पुस्तकाच्या कपाटहून तळागाळापर्यंत पोचावे तितके ताकदीनं पोचले नाहीत हीच आपली शोकांतिका म्हणावी लागेल. आज आपल्याला वास्तविकता एखाद्याने विचारलं की 10-12 भाषांची नावं सांगा तर आपली जीभ डगमगते. 10-12 भाषांनंतर आपल्याला ते आठवतसुद्धा नाही. अण्णांचं लिखाण हे जगभरातील तब्बल 27 भाषांमध्ये भाषांतरित झालेलं आहे हे समजल्यानंतर त्यांचं व्यक्तिमत्वाची छाप, त्यांचं वाङ्मय, त्यांचं साहित्य हे कुठपर्यंत उंचीवर गेलेलं आहे हे नक्कीच समजून येतं.
दुःख, दारिद्र्य, अन्याय, अस्पृश्यता, गुलामगिरी, चळवळ हे शब्द जणू त्यांच्या लेखणीतील शाही बनलेले होते. भूतकाळातील, वर्तमानकाळातील आणि भविष्यकाळातील ज्या ज्या वेळी वरील शब्द उच्चारले जातील तेव्हा तेव्हा प्रतिध्वनी म्हणून मोठ्याने गजर हा अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचाच ऐकू येईल. अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्यातला रशियाचा वारीचा प्रसंग हा अत्यंत शिवभक्ताला अभिमान वाटणार आहे. 1961 मॉस्को शहरातील लेनिन चौकात झालेल्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला होता. तो पोवाडा ऐकून खुद्द रशियाच्या अध्यक्षांनी स्टेजवर जाऊन अण्णाभाऊ यांचं कौतुक केलं होतं. रशियाच्या राजधानीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे. ही गोष्ट प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाची आणि गौरवाची आहे. जग बदल घालूनी घाव सांगून गेले माझं भीमराव असे सांगून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची कृती ही प्रत्यक्षात त्यांनी आपल्या हृदयामध्ये जोपासली होती. कथा, कादंबऱ्या, काव्य, लावणी, पोवाडे या शस्त्रांच्या माध्यमातून त्यांनी व्यवस्थेवर शब्दांचे घाव घालून ते बदलण्याचा प्रयत्न केला दिसून येतो. म्हणूनच इथल्या मातीतला वंचित शोषित दलितांच्या कानात तो आवाज पिढ्यान पिढ्या घुमत राहणार हे नक्कीच. आजही जेव्हा आपल्याला अन्याय होताना दिसतो तेव्हा दगड बनून मठ्ठ बसण्यापेक्षा हातोडा घेऊन घाव घातले पाहिजे ही शिकवण अण्णाभाऊ साठेंच्या चरित्रातून दिसून येते. अण्णाभाऊ साठे यांची जात ही शूद्र जातीपैकी एक जात मानली जात होती. त्या जातीतील लोकांना उत्पन्नाचे कुठलेही खात्रीशीर असे साधन नव्हते. ब्रिटिश सरकारच्या नोंदणीनुसार मांग जात ही एक गुन्हेगार जात म्हणून ओळखली जात असे. त्यामुळे पोलीस जेव्हा अटकसत्र सुरू करत असे तेव्हा मांगवाड्यातील हे मांग अटक टाळण्यासाठी एका रात्रीत अनेक मैल पायी चालत दुसऱ्या ठिकाणी जात असे. त्यांची साधी चटणी भाकरीची गरजही पूर्ण होत नसल्याने ते शिक्षण घेऊन सुसंस्कृत होण्याचे स्वप्नसुद्धा लांबच होते आणि वाङ्मयीन साहित्य हे त्यांच्याकडे पोचणे हे तर दूरच राहिले. अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण हे कुठपर्यंत झालं आहे याबद्दल अनेक विचारवंतांमध्ये मतभेद झालेले दिसून येतात. काही जण म्हणतात की ते दुसरीपर्यंत शिकले आहेत, काही जण म्हणतात की ते सातवीपर्यंत शिकले आहेत, तर काही जण म्हणतात की फक्त अवघे 1.5 दिवस ते शाळेचा उंबरठा चढलेले आहेत. काही असले तरी हे सिद्ध करणे पूर्णपणे अशक्य आहे कारण की अण्णाभाऊ साठे हे कुठपर्यंत शिकले आहे हे सांगणेही तितकंच अवघड आहे. कलापथकाच्या माध्यमातून स्वतःला व्यक्त करण्याची संधी मिळाल्याने अण्णाभाऊ साठे यांच्यातील कलाकार लोकांपुढे आला. यांच्यामधील कलाकारांची शिस्त लागली, समाधान मिळाले, प्रसिद्धीही लाभली. याच काळामध्ये त्यांनी छोटी छोटी लोकनाट्ये लिहायलाही सुरुवात केली. अशी अनेक 15 लोकनाट्ये त्यांनी याच काळात लिहिली. नंतरच्या काळात त्यांनी जे समर्थ लेखन केले त्याची सुरुवात ही पोवाडे लोकनाट्य लेखन ही म्हणून जणू काही रंगीन तालीमच त्यांची होती. या लेखनामुळेच महाराष्ट्रातील कम्युनिस्ट वर्तुळामध्ये ते शाहीर अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाऊ लागले होते. पक्षाच्या कामासाठी ते वेगवेगळ्या गावांना भेटी देत असल्यामुळे त्यांच्या नवीन नवीन लोकांशी ओळखीही होऊ लागल्या होत्या. 1943 आणि 1944 त्यांना पक्ष कार्यासाठी पुणे येथे राहावे लागले होते. तेथे त्यांची जयवंताबाई यांच्याशी या विवाहित तरुणीशी ओळख झाली होती. काही कारणामुळे त्या आपल्या पतीच्या घरी न राहता पुण्यात आपल्या एका वृद्ध काकांच्या घरी राहत होत्या. हे काकासुद्धा कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते. जयवंताबाई हे कम्युनिस्ट पक्षाच्या महिला आघाडीचे काम करीत होत्या पण त्यांना अण्णाभाऊ यांचे कार्य जवळून पाहता आले होते. त्याबद्दल त्यांना खूप त्यांचा आदरही वाटत होता. त्यामुळे त्यांना अण्णाबद्दल आकर्षण वाटू लागले होते. याच दरम्यान जयवंताबाईंच्या काकांचे निधन झाले आणि 1945 अण्णाभाऊ यांच्याबरोबर मुंबईला त्या आल्या. ते एकत्र राहू लागले आणि नंतर त्यांनी नोंदणी पद्धतीने विवाहही केला. जयवंताबाई आणि अण्णाभाऊ यांच्यामधील परस्परांना समाधान करणाऱ्या नात्यांची शोकांतिका झाली. शेवटी या दोघांमध्ये भरून न काढता येण्याजोगी अशी दरी निर्माण झाली. त्यानंतर जयवंताबाई पुन्हा कधीही न परत येण्यासाठी अण्णाभाऊ यांना सोडून आपल्या कन्येकडे राहण्यासाठी निघून गेल्या. या घटनेचा अण्णाभाऊंना खूप धसका बसला. यामुळे त्यांचे मद्यपानही प्रमाण वाढले होते. त्यामुळे बहुधा त्यांचा लवकरही मृत्यू झाला असेही सांगण्यात येते. अण्णाभाऊ साठे यांच्यासह अन्य शाहिरांनीही महाराष्ट्रातील चळवळीला सातत्याने स्फूर्ती दिलेली दिसून येते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील शाहिरांच्या वाणी लेखनीने समाज जीवनामध्ये क्रांतीच्या ठिणग्या पडत होत्या. त्यातच माझी महिना गावाकडे राहिली ही छक्कड लावणी अण्णाभाऊ साठे यांच्या काव्यप्रतिमेची साक्ष ही देत असतो. माझी महिना गावाकडे राहिली ही छक्कड लावणी अण्णाभाऊंच्या तप्त लेखणीतून उतरलेली एक अजरामर छक्कड आहे. मुळात ही छक्कड एक प्रकारचा झकास रूपक अलंकारही मानवतो. त्याचप्रकारे वरकरणी पाहता असे दिसते की आपल्याला बायका पोरांची गावी ठेवून पोटापाण्यासाठी एक कुटुंबातील व्यक्ती शहरामध्ये आलेला दिसून येतो आणि माणसाच्या विराहाची ही कथा दिसून येते. परंतु मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईच्या संदर्भामध्ये पाहिले असता रूपकाचा राजकीय पदर हा लक्षात येतो. प्रत्येक मराठी भाषिक विभाग अद्याप महाराष्ट्रापासून दूर विरहात आहे असे हे गांभीर्य या
छक्कडमधून दिसून येते. महाराष्ट्र संयुक्त झाला, पण बेलगाव कारवार यांच्याशिवाय. मैनेप्रमाणे देखणे असलेले बेलगाव कर्नाटक राज्यातच राहिले. आम्ही आमची मैना म्हणजे बेलगाव महाराष्ट्रात नेणारच अशी असंख्य आश्वासने दिली गेली होती, पण तरीही बेलगाव महाराष्ट्रात येऊ शकले नाही. आता तर ते बेलगावी होऊनच बसले आहे. तत्कालीन राजकारणात समाजकारण, दंतकथा, कृषीजीवन, अलंकार, संस्कृती या साऱ्या साऱ्यांचं प्रतिबिंब या छक्कडमध्ये उमटते. म्हणूनच ती सदाहरित आणि कालातीत बनली आहे. मैना रत्नाची खाण, माझा जीवकी प्राण, नसे सुखाला वाण, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती ह काहिली. ही छक्कड लावणी संयुक्त महाराष्ट्र लढाईच्या पार्श्वभूमीवर आहे हे लक्षात घेतलेले पाहिजे. ही लावणीतील रूपेही लक्षात येतात. यातील नायिका म्हणजे बेलगाव, कारवार, डांग, उंबरगाव, गोव्यामधील महाराष्ट्रापासून दूर असलेली नव्हे, मुद्दाम दूर ठेवलेली जनता. या जनतेविषयी महाराष्ट्राच्या मनातील हळहळ म्हणजे मनाची काहिली अशा शब्दातून अण्णाभाऊ साठे यांनी सीमाप्रश्न लावणीतून उभा केलेला आहे. या छक्कडमध्ये मैना म्हणजे महाराष्ट्र प्रांतात नसलेली मराठी गाव आहे असं म्हटलं जातं. अण्णाभाऊ साठे लिखित फकीर या कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी दलितांच्या अंगी असलेले झुंजारपणा, बंडखोरपणा, लढताना मरण पत्करायची तयारी, स्वाभिमान, गरजू आणि लायक व्यक्तींच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी वृत्ती या उदंत गुणांचे चित्रण केलेले दिसून येते. फकीरा या कादंबरीची कथा ही अण्णाभाऊंनी खऱ्या आयुष्यामध्ये त्यांचे मामा फकीरा राणोजी मांग यांच्या जीवनपटावर आधारित ही जीवनकथा सांगताना दिसून येते. दुष्काळ, ताप, रोगांच्या साथी आणि उपासमार यामुळे दलित वर्गातील लोक मरू लागले होते. फकीरा यांच्या खेड्यातील विष्णुपंत कुलकर्णी यांनी दलितांना काहीही करा पण जग असा निर्वाणीचा सल्ला दिला होता. त्यांचा सल्ला आणि आपल्या दृढ निश्चय या बलावर फकीरा धान्यांची गोदामे आणि ब्रिटिशांची खजिने लुटतात आणि गरजू लोकांमध्ये त्यांचे वाटप करतात. फकीराच्या या कृत्यांमुळे ब्रिटिश सरकारचा एक भारतीय पोलीस खात्यातील बाबर खान फकीरांना अटक करण्याचा प्रयत्न करतो, पण फकीरा फरारी होतात, जंगलात आश्रय घेतात आणि त्यांना अटक करण्याचा बाबर खानने प्रयत्न हाणून पाडतात. यावर ब्रिटिश सरकार एक युक्ती शोधतो. सरकार फकीराच्या नातेवाईकांना अटक करतो आणि ओलीस ठेवतो आणि त्यांचा छल करतो. आपल्या नातेवाईकांचा छल सहन न होऊ शकणारे फकीरा शेवटी शरण येतात. नंतर ब्रिटिश सरकार त्यांना फासावर चढवतात आणि फाशी देत असताना आपल्या मागे एक अमर अशी प्रेरणादायी कथा ही लोकांपुढे दिसून येते. अण्णाभाऊंनी ही कादंबरी अतिशय लोकप्रिय केली. वि स खांडेकर यांच्यासारख्या जाणत्या साहित्यिकांनीही त्याचा भरभरून कौतुक केलेला दिसून येतो. 1961 साली या कादंबरीला महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार मिळालेला होता. या कादंबरीवर फकीर नावाचा चित्रपटही निर्माण झालेला दिसून येतो. वारणेचा वाक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ही कादंबरी सांगली जिल्ह्यातील कुमस नावाच्या खेड्यातल्या सत्तू भोसले याच्यावर आधारित ही कथा आहे. या कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी जनतेची पिळवणूक करणारे देशी सावकार, जमीनदार आणि परकीय ब्रिटिश राज्यकर्ते यांच्या विरुद्ध लढणाऱ्या नायकाचे चित्रण केलेले दिसून येते. ब्रिटिशांच्या अरेरावीपणा, दडपशाही आणि इतर गुलामगिरीच्या लादण्यातून ही वृत्ती यांच्या विरुद्ध बंड करणाऱ्या सत्तू भोसले या वाघासारख्या माणसाची ही शोकांत या कादंबरीतून चित्रित करण्यात आलेले दिसून येते. या कादंबरीच्या गाभ्यातून अण्णाभाऊ साठे यांनी साहस, स्वाभिमान, स्वातंत्र्य मिळवण्याची सदंब इच्छा आणि आत्मविश्वास याची दृढता, या प्रामाणिकपणा आणि भारतीय आणि वांशिक मूल्यांची जाणीव व्यक्त केलेली दिसून येते. या कादंबरीबरोबरच वारणेचा वाघ नावाचा चित्रपट 1970 निर्माण झालेला दिसून येतो. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं स्मशानातली सोनं यातूनच हे त्यांचं जिवंतपणा दिसून येतो. अण्णाभाऊंचे एक अजरामर कथा म्हणून ही उदयास येते. भारतातील गरीब, अशिक्षित आणि बेकारीचे वास्तव्य या कथेमध्ये चित्रित करण्यात आले आहे. गरिबी आणि बेकारी माणसाला दहन आणि दफन केलेल्या प्रेताचे अवशेष उकरून प्रेताची राख चालून प्रेतावरील सोन्याचे काही कण शोधायला कसे भाग पाडते, त्यात काम करणाऱ्या आपल्या हाताची बोटं नायकाला कशी गमवावी लागतात याचे चित्रण केलेले दिसून येते. भीमा या कथेचा नायक आहे. तो एका दगडाच्या खाणीत काम करतो. ती खाण अचानक बंद पडत असते. आपला उदरनिर्वाह करण्याचं साधन जेव्हा बंद पडते तेव्हा तो फिरता फिरता नदीकाठी जातो. तिथे त्याला नुकताच दहन केलेल्या प्रेताच्या राखेतील सोन्याची अंगठी दिसते आणि त्याच्या उपजीविकेचा मार्ग त्याला सापडतो. प्रेताचे अवशेष उकरून त्याची राख चालून मिळालेले सोने विकून तो आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे पोट भरत असतो. एका रात्री भीमा ह्या स्मशानातील दफन केलेले प्रेत शोधत असताना कोल्ह्यांचा एक कळप त्याच्यावर हल्ला करतो. त्या कारणाने कोल्हे ही दफन केलेले प्रेत खोदण्यासाठी आलेले असतात. भीमा आणि कोल्ह्यांचा कलब यांच्यामध्ये ते प्रेत मिळवण्यासाठी लढाई सुरू होते. कोल्हे भीमाच्या अंगाचे लचके तोडतात. प्रचंड झटापाटीनंतर भीमा कोल्ह्यांना दूर हाकलून यशस्वी होतो, पण त्याच्यामध्ये तो आपली बोटे गमावून बसतो. याच दरम्यान प्रेताच्या तोंडातील सोने काढून घेण्यासाठी प्रेताच्या तोंडात तो हात घालतो तेव्हा त्याचा हात प्रेताच्या तोंडात अडकतो आणि कोल्हे पुन्हा भीमावर हल्ला करतात.
तो एका हाताने कोल्हांची झुंज देतो आणि दुसऱ्या हाताची बोटे प्रेताच्या तोंडातून सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नात त्याच्या हाताची दोन्ही बोटे तो गमावितो, म्हणजे त्याचा हात कोणतीही आता काम करू शकणार नाहीत, ते निकामी झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी त्याला ही बातमी कळते की त्याची बंद पडलेली खाण ही पुन्हा सुरू झालेली आहे. या जगात सत्य हे कधी कधी कल्पितापेक्षाही विचित्र असते हे अण्णाभाऊने या कथेतून दिसून येते. अण्णाभाऊ साठे हे लिखित फुलपाखरू या कथेतील कादंबरी तितकीच रंजक आहे. या कथेमध्ये सुधारगृहातील मुलांची आणि त्यांच्या गुन्हेगाराची कथा मांडलेली आहे. दिलीप आणि ज्ञान ही दोन सुधारगृहातील दोन मुले रोहिणी या मुलीला सोनेरी भविष्याचे, नोकरीचे आणि पैशाचे आमिष दाखवून फसवणूक करून तिला गावातून मुंबईला आणतात. प्रत्यक्ष मुंबईला आल्यानंतर मात्र तिला वेश्या व्यवसायात काम करण्यास भाग पाडतात. ही रोहिणी म्हणजे या कादंबरीतील फुलपाखरू होय. दिलीप नावाचा व्यक्ती जेव्हा जॅक नावाच्या दलाला भेटतो तेव्हा तिचं नाव हे फुलपाखरू असे संबोधित करत असतो. रोहिणीला या किळसवाण्या जीवनाचा कंटाळा आलेला असतो, तिला त्यातून मुक्त व्हायचे असते. सुदैवाने तिच्या झोपडपट्टीमध्ये तिच्या झोपडीसमोर राहणारा एक व्यक्ती म्हणजे राजा नावाचा तरुण असतो. तो ती वेश्या व्यवसायात ठाऊ असून सुद्धा तिच्याशी लग्न करण्याची आपली शाश्वती आपली तयारी दाखवित असतो. यातूनच समाजकंटकांनी तिला आणि व्यवसाय ढकलून तिचा आयुष्याचं नरक केलेलं हे दिसून येतं आणि राजा या व्यक्तीने तिची केलेली सुटणूक ही या कथेचे मुख्य विशेष दिसून येतात. अण्णाभाऊ साठे यांनी सुलतान या कथेमध्ये मार्क्सवादी दृष्टिकोनातून लिहिलेली कथा दिसून येते. सुलतान या माणसाला केवळ पोट भरण्यासाठीच 20 वर्ष आयुष्याचा संघर्ष आणि त्यामधील त्याचा पराभव या कथेचा विषय गणलेला दिसून येतो. तो नावाचा जरी सुलतान असला तरी अगदी गरीब आणि दुर्दैवी माणूस आहे. माणूस शेवटी अन्न वस्त्र निवारा या आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीच झगडत असतो. सामान्य माणूस आपले जीवन प्रामाणिकपणे नीतीनियमाच्या चौकटीत राहून जगण्याचा प्रयत्न करत असतो, पण एवढे सारे करून सुद्धा त्याला पोटापुरते अन्नही मिळत नाही तेव्हा अशा भुकेलेल्या माणसापुढे बडणं करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो असं या कथेचं सारांश आहे. अण्णाभाऊ साठे लिखित माकडीचा माल यामध्ये ही कादंबरी सर्वोत्कृष्ट कादंबऱ्यांपैकी एक मानली जाते. मराठी साहित्यामध्ये प्रथम सुगीच्या दिवसांमध्ये खेड्यांचा बाहेर एखाद्या टेकडीवर किंवा मालावर पाले उभारून त्यांच्यामध्ये राहणाऱ्या भटक्या जाती जमातीचे अत्यंत प्रामाणिक समर्थ जीवन चित्रण करण्याचे कादंबरीमध्ये करण्यात आलेले आहे. या कादंबरीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले गेले आहेत. अण्णाभाऊंनी सूक्ष्म निरीक्षणातून अतिशय बारकाईने या भटक्या लोकांची जीवनपद्धती, त्यांचे संघर्ष, त्यांचे दुःख, त्यांच्यातील प्रेमप्रकरण आणि नीतिमत्ता, या व्यवसाय रीतिरिवाज, दंडक यांच्यातील पोटजाती आणि सुस्थिर समाजाच्या त्यांच्याबद्दलचा दृष्टिकोन याचे चित्रण केलेले दिसून येते. पारंपरिक मराठी साहित्याच्या वाचकांसाठी ग्रामीण भागातील भटक्यांचे कादंबरीतील चित्रण हे पूर्णपणे नाविन्यपूर्ण असते. या कादंबरीमध्ये यंकू या माकडवाल्यांची मुलगी दुर्गा आणि सख्या नावाच्या माकडवाल्याचा मुलगा यमू यांच्यामधील प्रेमाचे उत्कंठ चित्रण करण्यात आलेले आहे. दुर्गा आणि यमू यांच्या अडचणीतून त्यांना कशाप्रकारे जावे लागते आणि एके रात्री पाऱ्या नावाच्या खलनायकाने चिताहून पाठवलेल्या 2 चोरांनी लढताना यंकूचा कसा मृत्यू होतो याचे चित्रण या कादंबरीमध्ये करण्यात आले आहे. या कादंबरीवर 1969 डोंगरची मैना हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला होता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी वारणेच्या खोऱ्यात ही एक कादंबरी लिहिलेली आहे. या कादंबरीमध्ये मंगला असंही शीर्षक याला दिलं गेलं आहे. या कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी 1942 भारत छोडो आंदोलनामध्ये हौतात्म्य पत्करणाऱ्या तरुण स्वातंत्र्य सैनिक हिंदूराव उर्फ राजाराम पांडुरंग पाटील जावळेकर आणि त्यांची प्रियसी मंगला यांच्या शोकांतिकेची कथा ही मांडलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या वैयक्तिक आयुष्याची माहिती अशी मिळते की त्यांनी 2 लग्न केलीत. त्यांची पहिली पत्नी ही कोंडाबाई साठे तर दुसरी जयवंत साठे या होत्या. त्याने 3 मुले होती. त्यांची पहिली नावे ही मधुकर, शांता आणि शकुंतला असे होती. अण्णाभाऊ साठे यांच्या कथेतील एका वाक्यामध्ये सारावून सांगायचं म्हटलं तर असं सांगता येईल की त्यांच्या कथेतील प्रत्येक व्यक्ती ही जगण्यासाठी लढणाऱ्या माणसांच्या कथा आहेत. आपल्या कथामध्ये निरनिराळे माणसांनी त्यांनी रंगवली आहेत, पण सर्वांच्या रक्तातून एकच लढाऊपणा हा वाहत असतो. त्या सर्वांचा मनामध्ये जगण्याची प्रवृत्ती दिसून येते. अंगामध्ये असेल नसेल तेवढे बल एकवटून त्यांना आक्रमक वृत्तीची सामना द्यायचा आहे आणि त्यात त्यांना जिंकायचं सुद्धाही आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे अनुवाद हे महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध विद्यापीठातून तरुण संशोधन आज अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य कर्तृत्वावर अभ्यास संशोधन करीत आहेत. अण्णाभाऊ साठे यांच्या ह्यातीतच त्यांच्या साहित्याचे पोवाड्यांचे भारतातील विविध भाषांत अनुवाद झालेले होते. एवढंच नव्हे ते इंग्रजी, रशियन, झेक, पोलिश, जर्मन, फ्रेंच या भाषांमध्ये अनुवाद होऊन ते जगभर पसरले आहे. साता समुद्र पार,
अण्णाभाऊंच्या साहित्याचे भाषांतर करून ते लोकांपर्यंत जगापुढे पोचत आहेत हे विशेष मानले गेले आहे। अशा प्रकारे या लोकशाहीराचे आणि साहित्य सम्राटाचे शब्द साम्राज्य तळागाळातील लोकांपर्यंत पोचवायचे असेल तर फक्त वर्षकाठी एकदा त्यांना मिरवणुकीतून मिरवण्यासोबतच प्रबोधनातून आणि व्याख्यान लोकमालेतून त्यांच्या विचाराचा जागर गावोगावी पोहोचवला पाहिजे। कष्टकरी हातांना आयुष्य जगण्याचे हक्क मिळवण्याचे असेल तर न्यायाविरुद्ध लढण्याचे बलही त्यांना मिळेल। असल मातीतून निजपलेलं हे साहित्य केवळ जागतिक कीर्ती मिळवून थांबलं नाही, त्यांना सर्वसामान्य माणसांतील मनामनामध्ये क्रांती रुजवली होती, संघर्ष रुजवला होता, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची उर्मी दिली होती। म्हणूनच अण्णाभाऊ साठे यांच्या नावाआधी साहित्यरत्न आणि लोकशाहीर ही मोठे बिरुद लागलेली दिसून येतात। आज आपणास हजारो साहित्यिक आपणास सापडतील, परंतु भयानक प्रतिकूल परिस्थिती ही पुढे जाणारे मोजकेच मिळतील। अशिक्षित असून सुद्धा त्यांना केवळ वाचन लेखन करण्याची क्षमताच मिळाली नाही तर क्रांतीचे एक उत्तम साहित्यिक निर्माण झालेलं एक व्यक्ती म्हणून अण्णाभाऊ साठे हे दिसून येतात। कुठलेही औपचारिक शिक्षण नसलेले अण्णाभाऊ साठे हे प्रख्यात लेखक झाले हे मराठी साहित्याच्या इतिहासातील एक आश्चर्य मानले जाते। सर्वसामान्य ते पहिले लक्षणीय व समर्थ दलित लेखक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अण्णाभाऊंना दलित लेखकाच्या पुढील पिढ्यांसाठी दीपस्तंभाचे त्यांनी कार्य केले। स्वातंत्र्यपूर्व काळातील आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळातील महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनाचे आणि संस्कृतीचे ते पहिले प्रमुख इतिहास वृत्त मानले जाईल, कारण त्यांच्या जीवनाचे आणि संस्कृतीचे त्यांना सखोल आकलन होते हे प्रत्यक्ष अनुभवसुद्धा दिसून येतो। भटके आणि पददलित अशा समाजाच्या दुर्लक्षित घटकांवर जवळजवळ प्रथमच प्रामाणिक आणि समर्थ आणि प्रत्येकारी लेखन करून त्यांनी अगदी नाविन्यपूर्ण विषयाची खाण मराठी साहित्यामध्ये घडवून दिलेली दिसून येते। महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय असलेले तमाशा या लोककलेचे त्यांनीच लोकनाट्यांमध्ये रूपांतर करून या कलेला गांभीर्यपणे प्रतिष्ठा आणि सामाजिक मान्यता त्यांनीच मिळवून दिली होती। अण्णाभाऊ साठे यांचा शेवटचा काळ मात्र हलाखीचाच गेला। दारिद्र्य एकाकी आयुष्य त्यांच्या वाट्याला झाले होते। मराठी साहित्यातील प्रतिष्ठांकडून त्यांची नेहमी उपेक्षाच केली होती। विपन्नावस्थेत गोरेगावच्या सिद्धार्थनगरमध्ये 18 जुलै 1969 त्यांचं निधन झालं। अण्णाभाऊ साठे हे तत्कालीन सर्व साहित्य प्रकाराच्या विरोधी आणि विद्रोही होते। प्रस्थापित सर्व साहित्याच्या चौकटीलाच त्यांनी आव्हान दिले होते। त्यांच्या साहित्याचे एकूण प्रयोजन हे सामान्यातल्या सामान्य माणसाला क्रांतीप्रवण करणे आणि या देशातील जात प्रवर्गाला मुठमाती देणे हेच होते। तत्कालीन व्यवस्थेतील मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी यांनी त्यांना पूर्णपणे स्वीकारले नाही। त्यांच्या अनुयायांनी अण्णाभाऊंना व्यक्ती आणि त्यांचा नेता म्हणून स्वीकारले, पण त्यांच्या विचारांचा वारसा मात्र स्वीकारला नाही। सामाजिक वास्तवाची प्रखर जाणीव असलेले या क्रांतिकारी साहित्यकाला विनम्र अभिवादन करण्यासाठी हा आजचा भाग विशेष ठरतो। अशा प्रकारे आजच्या भागामध्ये इतकंच। भेटूया पुढील भागामध्ये एक नवीन विषयासह। तोपर्यंत धन्यवाद।